नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. शेजारील महिलेचं मंगळसूत्र चोरणारी 24 तासात गजाआड. 10 वर्षात तुम्ही काय केलं, उद्धव ठाकरेंचा सवाल. आणि सरकारविरोधात दोडामार्गात ठाकरे शिवसेनेचं आंदोलन. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तालुक्यातील वाडातर गावातल्या सीसीटीव्ही प्रकरणावरती सुप्रिया ढोके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. नमस्कार, मी सुप्रिया ढोके, राहणार वाडातर. ॲक्च्युली मी न्यूज पाहिली होती, म्हणजे थोडक्यात सध्या चर्चा चालू आहे आमच्या वाडातर गावामध्ये पोलीस पाटील सुमित ढोके यांच्या विरोधात की त्यांनी अनधिकृत सीसीटीव्ही कॅमेरे लावले असं अक्षता जयवंत वाडेकर आणि काही ठराविक लोकांचं मत आहे, अशी एक न्यूज मी बघितली आणि त्याच्यावरती मी स्पष्टीकरण देण्यासाठी याच्यासाठी समोर येते. सुमित ढोके हे माझे मोठे बंधू आणि जेव्हापासून हा सगळा विषय चालू आहे तर तेव्हापासून मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे आणि मी हे सगळं फार जवळून बघितलं आहे. तर ती जी जागा आहे जिथे आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावले, आमची एकूण 3 गाड्या आहेत, पण 2024-25 जवळजवळ 2023-24 आणि 25च्या सुरुवातीला म्हणजे साधारण मार्चपर्यंत आमच्या गाड्यांचं बऱ्याचदा नुकसान झालं आहे. सुरुवातीला आम्ही एका माणसाला नुकसान करताना पाहिलं होतं. जो माणूस तो जो व्हिडिओ प्रकाशित झाला आहे त्याच्यामध्ये दिसतो आहे, वासुदेव राजी कोंडे, तर त्यांनी आमच्या गाड्यांचं नुकसान केलं होतं. त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट सुद्धा केलेली आहे. माझ्याकडे त्याच्या NC सुद्धा आहेत आणि त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी जेव्हा बोलवणी केली त्यावेळी त्याने त्याच्यावरती असं म्हणजे उडवाउडवीची उत्तर दिल्यासारखं केलं. थोडक्यात सांगायचं तर त्यावरती पोलीस स्टेशनमधनं, देवगड पोलीस स्टेशनमधनं त्याच्यावरती चॅप्टर केस फाईल करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर ते गृहस्थ तिथून गेले. म्हणजे ते थोडक्यात सांगायचं तर ही जी मंडळी आहे त्यांच्यापैकी गावात राहणारं असं कुणी नाही आहे, हे सगळे मुंबईला राहणारी लोक आहेत आणि त्याच्यानंतरही आमच्या गाड्यांचं नुकसान थांबत नव्हतं. मग आम्ही जेव्हा वारंवार पोलीस स्टेशनला जायला लागलो तेव्हा मला पोलीस स्टेशनमधून सांगण्यात आलं की असं आपण एखाद्याला पकडू शकत नाही किंवा असं जर चालू राहिलं तर आपल्याला गुन्हेगार हा मिळणार नाही, तर तुम्ही काहीतरी ठोस करा. या कारणासाठी आम्ही त्या ठिकाणी आमच्या गाड्यांच्या संरक्षणासाठी सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. हा आम्ही एप्रिल 2025 मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा त्या ठिकाणी बसवला आणि त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा तसा बघितलं तर कोणाला काही त्रास नाहीये. त्याच्यानंतर या ज्या अक्षता जयवंत वाडेकर आहेत यांनी त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. त्याच्यामध्ये त्यांनी काही महिलांच्या सह्या ॲड केल्या. त्याच्यामध्ये एकूण 26 ते 27 सह्या होत्या आणि माझे जे बंधू आहेत, जे आमच्या गावाचे पोलीस पाटील आहेत सुमित ढोके, यांच्याविषयी काही अश्लील शब्द त्याच्यामध्ये ॲड केलेले होते, नमूद केलेले होते. तर मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्हाला प्रॉब्लेम जर सीसीटीव्हीचा आहे किंवा तुम्हाला प्रॉब्लेम जर त्या माणसाशी आहे, तुम्ही त्या माणसाच्या चारित्र्यावरती काही असं ॲलिगेशन्स लावू नका, असं चारित्र्यहीन होण्यासारखे असे काही शब्द त्याच्यामध्ये वापरू नका. तरी पण आम्ही म्हटलं की ठीक आहे. त्याच्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बोलवणं आलं. त्याच्यानंतर काय झालं की पोलिसांनी आम्हाला सांगितलं की त्यांना जर असं वाटत असेल की तुमच्या कॅमेऱ्याच्या अँगलमुळे त्यांचा पर्सनल स्पेस कुठेतरी धोक्यात येते, असं त्यांचं जर मत असेल, ॲक्च्युअलमध्ये हा गुन्हा नाही आहे पण असं त्यांचं जर मत असेल तर तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याची दिशा चेंज करा. मग आम्ही कॅमेऱ्याचा अँगल चेंज केला, कॅमेऱ्याची हाईटसुद्धा कमी केली. त्यानंतर मी सांगू शकते, आम्ही या ठिकाणी फुटेजसुद्धा मी दाखवू शकते. कधी जे फुटेज कव्हर करतोय कॅमेरा त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आमच्या गाड्या आणि समोर असलेली थोडीशी जेटी आणि समुद्र हे इतकंच येत आहे. आता त्या लोकांचं असं मत आहे की त्याच्यामध्ये कालवा बोचणाऱ्या महिला आणि बऱ्याच काही महिला येत आहेत, तर असं होत नाहीये, तिथे कुणी कालवा बोचायला जात नाही. बरं, याच्यानंतर त्यांचं असं मत आहे की पोलिसांनी याच्यावरती काही ॲक्शनच घेतली नाही, तर असं नाहीये. त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं कॅमेऱ्याचा अँगल चेंज करा. आम्ही कॅमेरा काढला, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला, आम्ही कॅमेऱ्याची हाईट खाली केली. त्याच्यानंतर या अक्षता जयवंत वाडेकर यांनी पोलीस स्टेशनमध्ये हे लिहून दिलं होतं की सदर जी पार्किंगची स्पेस आहे किंवा जो कॅमेरा आहे याच्याबद्दल आमची कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. मग हे आता पुन्हा हे सगळं का करताय, तर याचं कारण मी तुम्हाला एक स्पष्ट करू इच्छिते. प्रत्येक ठिकाणी आमचं हेच चालू आहे की महिलांना घेऊन पुढे जा आणि जो समोरचा माणूस आहे तर त्याच्यावरती चुकीचं अलिगेशन्स लावा किंवा एक वुमन कार्ड प्ले करा. तर मला एक वुमन म्हणून, मला एक महिला म्हणून या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतंय की आम्हाला जे अधिकार दिले आहेत, आमच्या महिलांसाठी एक असं म्हटलेलं आहे की महिला जेव्हा जाते तेव्हा त्या महिलेची दखल घेतलीच पाहिजे, पण याचा कुठेतरी मिसयूज होतोय हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे तुम्हाला प्रामुख्याने.
त्यानंतर ह्या लोकांना अजूनही त्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. हे म्हणतात की मॅरिटाईम बोर्डने याची आमच्या कोणत्या गोष्टीची दखल घेतली नाही, तर असंही नाहीये. हे तिथे सुद्धा गेलेले, त्या अधिकाऱ्यांनी येऊन तिथे पाहणी केली. त्यांनी हे बघितलं की तिथे कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम किंवा असं काही नाहीये. थोडक्यात सांगायचं तर ती जी स्पेस आहे ती मोकळी स्पेस आहे, कोणाच्याही मालकीची नाहीये. आणि एक नीड असते. आमची घरं उंचावरती आहेत. जर तुम्ही वाडातरची रचना बघितली तर आमची घरं उंचावरती आहेत आणि आमच्या घरांच्या जवळ एकही गाडी जात नाही. त्याच्यामुळे आम्हाला रोडच्या नजीक गाड्या पार्किंग करण्यासाठी आमच्याकडे दुसरा ऑप्शनच नाही. तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्या लावतो. त्या ठिकाणी कोणतंही अनधिकृत असं बांधकाम नाहीये. त्या ठिकाणी जो CCTV कॅमेरा बसवला ह्याचा पर्पज फक्त आणि फक्त आमच्या गाड्यांचं संरक्षण व्हावं इतकाच आहे. मग हे सगळं इतकं क्लिअर असताना ह्या अक्षता जयवंत वाडेकर आणि त्यांचे जे काही ठराविक साथीदार आहेत हे सगळं का करतायत, तर ह्याच्या मागचं प्रमुख कारण हे आहे की माझे बंधू हे पोलीस पाटील आहेत आणि ज्यावेळी पोलीस पाटील पदाची भरती चालू होती, म्हणजे ज्यावेळी गावाची मीटिंग झाली की आपल्या गावाला पोलीस पाटील पदवी येत आहे, तर त्यावेळी त्यांच्या घरामधले एक जितेंद्र वाडेकर म्हणून त्या ठिकाणी उभे राहण्यासाठी इच्छुक होते. पण त्यांना गावातला कोणाचाही सपोर्ट नव्हता. काही पर्सनल गोष्टी असतात किंवा त्यांची वर्तणूक तशी असते, तर त्याच्यामुळे कोणाचाही गावात त्यांचा सपोर्ट नव्हता. आणि त्यावेळी माझ्या बंधूंना म्हणजे सुमित ढोके यांना गावाने सांगितलं की तुम्ही उभे राहा. त्याच्यानंतर हे फक्त गावाच्या तिथपर्यंतच मर्यादित असतं. त्याच्यानंतरची जी त्यांची नियुक्ती असते ही पूर्णपणे निकषानुसार होते, जी की लेखी परीक्षा असते, तिथे तोंडी परीक्षा असते आणि बाकी तुमचं क्लिअरन्स बघून त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाते. तर त्या निकषानुसार माझ्या भावाची पोलीस पाटील पदी नियुक्ती झाली आहे आणि आता वर्ष होईल या गोष्टीला. तर हे जे अक्षता जयवंत वाडेकर आहेत त्यांच्यासोबत हे वासुदेव कोंडे आहेत आणि त्यांच्या मांडची एक दोन तीन घरं आहेत. तर हे लोक मुद्दाम या कॅमेऱ्याच्या आडून माझ्या भावाला म्हणजे आमच्या वाडकर गावाच्या पोलीस पाटील सुमित ढोके यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की खरंच याच्यामध्ये अनधिकृत किंवा कोणाला तरी त्रास होतो असं खरंच काही नाहीये. माझं तर असं मत आहे की CCTV कॅमेरा एखाद्या गावामध्ये असणं, खरं तर आता मोहीम राबवली जाते की आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शक्य होते तितकी जास्त CCTV कॅमेरा लावा, वाढती गुन्हेगारी आणि सगळ्या गोष्टी पाहता. तर तो जो कॅमेरा आहे ह्याचा त्रास कुणालाही नाहीये. मग ह्या गोष्टी इतक्या पुढेपर्यंत का जात आहेत, तर याचं कारण एकच आहे, या माणसांच्या मनासारखं होत नाहीये. या माणसांचे जे मनसुबे आहेत ते कुठे पूर्ण होत नाहीये. त्यांना जे टार्गेट करायचं आहे ते त्यांना जमत नाहीये आणि त्या गोष्टीसाठी हे लोक या CCTV कॅमेराचा मॅटर खूप मोठा करतायत. आणि थोडक्यात सांगायचं तर पोलीस पाटीलांना तर टार्गेट करण्याचा प्रयत्न करतातच आहेत. त्याच्यासोबत आम्हाला फॅमिली म्हणून मेंटली त्रास तर होतोच आहे, ठीक आहे. पण एक सिस्टीमला कुठेतरी एक आपण म्हणतो झुकवण्याचा प्रयत्न असं काहीतरी थोडक्यात चालू आहे. एक कुठेतरी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न. आणि ॲक्च्युली हे आम्ही नाही करत बिकॉज आमचं काही चुकलंच नाही आहे. थोडक्यात सांगायचं तर जो CCTV कॅमेरा आहे, जी जागा आहे कोणाच्या मालकीची नाही आहे. आमचा पर्पज चुकीचा नाही आहे. आमच्या 3 गाड्यांचं जेव्हा वारंवार नुकसान होत होतं सारखं म्हणजे कधी गेलो तर गाडीचे टायर पंक्चर दिसायचे, कधी गेलो तर आणखी गाड्यांवरती काहीतरी हत्याराने वार केलेले असायचे. तर हे नुकसान थांबवण्यासाठी आणि फक्त आमच्या गाड्यांच्या सेफ्टी पर्पजने आम्ही CCTV कॅमेरा लावलेला आहे. तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि हे जे काही चालू आहे उगीच एखाद्या माणसाला टार्गेट करण्यासाठी वुमन्स कार्ड प्ले करणं, तर हे प्लीज होऊ नये असं माझं मत आहे. एक वुमन म्हणून माझं हे मत आहे. कारण की ऑफकोर्स ह्याचा असा डिरेक्ट काही त्रास नसेल तरी मला मेंटली आम्ही खूप जास्त डिस्टर्ब असतो. आणि हे जे काही ठराविक 3 ते 4 जी काही घरं असतील तर हे त्यांच्या मनासारखं न झाल्यामुळे हे वारंवार सिस्टीमला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करा, पोलिसांवरती एलिगेशन्स लावायचा प्रयत्न करा की पैसे खाल्ले किंवा हा माणूस आमचं विचित्र चित्रण करतो. हे म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की याच्यामध्ये खरंच काही तथ्य नाहीये. तर याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. सुरेश चव्हाण यांच्यावरती राष्ट्रवादीने नवी जबाबदारी दिली, याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत सुनील तटकरे नेमकं काय म्हणाले पाहूयात. एक असाही जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सुरेश चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्या बद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सुरेश चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे.
म्हणतात की 23 दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार पलटले म्हणून. एक असं आहे की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा अधिकार असतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. एक असं आहे की शेवटी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा साधनते वृत्त सुद्धा आपण सर्वांनी मग त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रियाप्रतिक्रिया उमटल्या जातीलच. एक असं आहे जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्या बद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सूरज चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु अंजली दामनिया म्हणतात की 23 दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार पलटले म्हणून. एक असं आहे की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा अधिकार असतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. एक असं आहे की शेवटी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा साधनते वृत्त सुद्धा आपण सर्वांनी मग त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रियाप्रतिक्रिया उमटल्या जातीलच. वेंगुर्ला शहरातील राजवाडा भागात आपल्या शेजारील महिलेचं 20 ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र चोरी करून ते बँकेत गहाण ठेवल्याप्रकरणी राजवाडा येथीलच अनुपमा सुहास तांडलीला वेंगुर्ला पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी संयुक्त कारवाई करून ताब्यात घेतलं आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा पोलिसांनी लावला आहे. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी वेंगुर्ला राजवाडा येथील अंजली भिकाजी कुबल या महिलेने आपले 20 ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र 27 जुलै 2025 ते 12 ऑगस्ट 2025 या कालावधीत चोरी झाल्याची तक्रार वेंगुर्ले पोलीस ठाण्यात दिली होती. या तक्रारीत तिने म्हटलं होतं की अज्ञात व्यक्तीने घराचे दरवाजे उघडून बेडरूममधील लोखंडी कपाटात ठेवलेलं मंगळसूत्र चोरून नेलं आहे. दरम्यान याबाबत 14 ऑगस्ट रोजी या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा वरिष्ठांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्याकडून वेंगुर्ला पोलीस ठाणे हद्दीत शोध घेत असताना गोपनीय माहितीनुसार आरोपी अनुपमा सुहास तांडेलीला राहत्या घराजवळून ताब्यात घेतलं. याबाबत तिची अधिक चौकशी केली असता तिने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरी केलेले मंगळसूत्र एका बँकेत गहाण ठेवले असल्याचं तिने सांगितलं. याबाबत बँकेत जाऊन चोरीस गेलेलं मंगळसूत्र पाहून सदरचं मंगळसूत्र गुन्ह्यातील चोरीस गेलेलं असल्याबाबत खात्री करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपीचा गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम, वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी यांच्या मार्गदर्शनाखालील तसंच पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस हवालदार रमनी डिसूजा, जॅक्सन गोन्साल्विस, अमर कांडर, वेंगुर्ला पोलीस उपनिरीक्षक योगेश राठोड, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपाली मटकर, पोलीस कॉन्स्टेबल पांडुरंग खडपकर, मनोज परोडेकर, जयेश सरमळकर यांनी संयुक्त कारवाई केली. या प्रकरणाचा अधिक तपास वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस दीपाली मटकर करत आहेत. दोडामार्ग तालुक्यातील विविध समस्यांबाबत ठाकरे शिवसेनेनं ढोलबजाव आंदोलन केलंय. पाहूयात. या मुद्द्यासाठी सुद्धा पंचनामे करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आहे. या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन जिल्हाधिकाऱ्यांचं घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती. शेतीचे पंचनामे कृषी विभागाकडून करण्यात येते. त्यांना सांगतात काही ठिकाणी रस्ता आहेत, आता हे दोन रस्ते आहेत, बीजकर आणि दोडामधलं बीजकर, त्या धोकादायक झाड आहे. ते बांधकाम विभागाला मी वेळोवेळी सांगितलं आहे. तुमच्याकडून जर सूचना दिल्या तर चांगलं. मी त्यांना कळवलेलं आहे. तो रस्ता बांधकाम विभागाकडे नाही. आज हे प्रायोगिक तत्वावर आमचं आंदोलन आहे. तर तहसीलदार स्वतः एकदा 8 दिवसामध्ये हजर राहिले नाही तर गणपतीनंतर फार मोठा संघटनेचा जिल्हा स्तरावर आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे तो यावेळी. आणि जर आला तर त्याचं संपूर्ण जबाबदारी ही महसूल विभागाची राहील. काल सुद्धा मी स्वतः महसूल मंत्र्यांची चर्चा केली. महसूल मंत्र्यांनी सांगितलं की येत्या 2 दिवसामध्ये तहसीलदाराची मी नियुक्ती करत आहे.
तशा प्रकारची जर नियुक्ती झाली, त्याचबरोबर ऑफलाईन संदर्भात सुद्धा आम्ही बोललेलो आहोत, तर झाली तर आमचा काही विषय नाही आहे. मात्र हे झालं नाही तर गणपतीनंतर मात्र फार मोठं आंदोलन संघटनेमार्फत आम्हाला दोडामार्ग तालुक्यासाठी करावं लागेल. भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, महत्त्वाचं 4 कार्यालयांसमोर आज आम्ही ह्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती आंदोलन करत आहोत. महत्त्वाचा विषय आहे की दोडामार्ग तहसीलदार हे पद गेल्या 7 ते 8 महिन्यापासून ह्या ठिकाणी रिक्त आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये हा दोडामार्गवासियांना सहन करावे लागत आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा संघटना पातळीवरती महसूल मंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. स्वतः पालकमंत्र्यांनी ज्यावेळी आम्ही तहसीलदारांना शोधून आणा 51,000चं बक्षीस लावलेलं होतं, त्यावेळीसुद्धा पालकमंत्र्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष घालून इतक्या 2 दिवसामध्ये आम्ही तहसीलदार ह्या ठिकाणी आदेश काढू अशा प्रकारचं बोललेलं होतं. मात्र सरकारचं सुद्धा आज अधिकारी ह्या ठिकाणी ऐकायला तयार नाही आहे. मग अशावेळी जनतेनं करायचं काय? शेवटी आमच्याकडे 20% राजकारण 80% समाजकारण ह्या तत्वावर संघटना चालत असल्यामुळे आज आम्हाला ह्या ठिकाणी ढोलबाजा आंदोलन करावं लागत आहे. आम्ही आमची जी मागणी आहे ती ह्या ठिकाणी नायब तहसीलदार मॅडमसमोर ठेवलेली आहे. आमची एवढीच विनंती आहे की तहसीलदार नियुक्तीसंदर्भात कालसुद्धा मी महसूल मंत्र्याशी आमची चर्चा झाली. त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येत्या लवकरच आपण तहसीलदारची नेमणूक करू. मग सध्याच्या सरकारवरती कुठल्याही प्रकारची आमची विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे आम्हाला ह्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्त्यांना घेऊन ढोलबाजा आंदोलन करावं लागत आहे. मात्र आमच्या मागण्याचं येत्या काळामध्ये त्यांनी मान्य केलं नाही तर मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आंदोलन होईल. आज ह्या ठिकाणी कर्जत रोडची होत असताना शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे केले पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्यांना आपल्या पीकपाण्याची नोंद ही ऑनलाईन त्यांनी शासनाने ठेवलेली आहे. मात्र दोडामार्ग तालुका हा ग्रामीण आहे, दुर्गम आहे. ह्या ठिकाणी नेटवर्कची सुविधा नसल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ऑफलाईनची पीकपाण्याची नोंद होण्यासाठी संदर्भात सुद्धा शासनाने विचार करावा ही सुद्धा आम्ही मागणी या ठिकाणी शासनाकडे ठेवलेली आहे. मला खात्री आणि विश्वास आहे येत्या काही दिवसामध्ये ही सर्व मागणी आमची मान्य होतील आणि मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन संघटनेच्या मार्फत केलं जाईल. या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने तहसीलदार, वनविभाग आणि वीज वितरण या कार्यालयावर आज आंदोलन आम्ही केलं आहे. ढोलबाजा आंदोलन केलेलं आहे. हा फक्त टेलर आहे, येणारा पिक्चर बाकी आहे. म्हणजे जर या समस्या जर सुटल्या नाही, ज्या आता सांगितल्या जिल्हा प्रमुखांनी अनेक समस्या सांगितल्या आहेत, अनेक समस्या दोडामार्गमध्ये भेसळत आहेत, त्या समस्या जर सुटल्या नाही तर येणाऱ्या गणपतीनंतर या ठिकाणी मोठा मोर्चा जिल्हा स्तरावर आम्ही काढणार येणार आहे. अनेक समस्या आज दोडामार्गाला येथील जनतेला सहन कराव्या लागतात. महसूलच्या अनेक ज्या समस्या होत्या त्या संदर्भात आपल्या जिल्हा प्रमुखांनी नायब तहसीलदारांनी सांगितलं आहे. गेली अनेक महिने या ठिकाणी तहसीलदार नाही आहेत. काल जिल्हा प्रमुख महसूल मंत्र्याशी भेट घेऊन या संदर्भात त्यांची चर्चेवर 8 दिवसात तहसीलदार यांची नेमणूक करणार असं सांगितलेलं आहे. अनेक समस्या आहेत पण त्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेहमी जनतेच्या सोबत आहे, जनतेसोबत राहणार आणि येणाऱ्या काळातही या जर समस्या सुटल्या नाही तर पुन्हा एकदा आम्ही मोठा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोडामार्गचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. दोडामार्ग तहसील कार्यालयात ढोलबाजा आंदोलन सरकार ज्या प्रकारे हे आंदोलन करतोय ते योग्य नाही आहे. इथल्या नागरिकांना प्रत्येक कामासाठी दिरंगे होते, प्रत्येक अधिकारी या ठिकाणी नसल्यामुळे हे सर्वसामान्य जनतेला त्रास सहन करावा लागतोय. येत्या काही काळात या ठिकाणी तहसीलदार किंवा अन्य काही पदे आहेत ती बदली नाहीत तर या ठिकाणी भव्य आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असं ज्यांनी आता शिवसेना जिल्हा प्रमुख बाबुराव धुरे किंवा दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गौर यांनी सांगितलेलं आहे. तर यापुढचं सरकार या ठिकाणी अधिकारी देतील की नाही की शिवसेना उभा ठरते या ठिकाणी भव्य आंदोलन पाहावे लागेल. कोकणसात लाईव्हसाठी लवकरच दोडामार्ग. मतदार यादीतील घोळांबाबत राज ठाकरेंच्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात. मुंबईकरांसाठी वेगवेगळ्या योजनांचा शुभारंभ झाला. राज ठाकरेंचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये 2 जे ठाकरे बंधू आहेत त्यांचेच पक्ष मजबूत आहेत, इतर पक्षांची ताकदच मुंबईत नाही असं त्यांनी थेट म्हटलं. असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2024च्या विधानसभेतही
मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं. महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मत मांडले की जागाचा फॉर्म्युला भाजपचा सर्वाधिक आमदार अधिक आहे, त्यामुळे जास्त अडचण जात असते. नेमकं कसं असेल अजून ते ठरलं थोडी आहे का? चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं. सगळ्या पार्टनरशी चर्चा करून फॉर्म्युला ठरेल. मुंबईकरांसाठी वेगवेगळ्या योजनांचा शुभारंभ झाला. राज ठाकरेंचं म्हणतात की मुंबईमध्ये दोन जे ठाकरे बंधू आहेत त्यांचेच पक्ष मजबूत आहेत, इतर पक्षांची ताकदच मुंबईत नाही असं त्यांनी थेट म्हटलं. असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मत मांडले की जागाचा फॉर्म्युला भाजपचा सर्वाधिक आमदार अधिक आहे, त्यामुळे जास्त अडचण जात असते. नेमकं कसं असेल अजून ते ठरलं थोडी आहे का? चर्चा करून ठरवते की एकतर्फी थोडी ठरवायचं असतं. सगळ्या पार्टनरशी चर्चा करून फॉर्म्युला ठरेल. कोणी काय खावं ते सरकारनं सांगू नये असा जोरदार प्रहार राज ठाकरे यांनी सरकारवर केला आहे. पाहूयात. चांगला विकास दोन गट पडलेले आहेत. काल जैन मुनी पण म्हणाले की राज ठाकरेंनी याबद्दल आपली भूमिका मांडावी. खरंच कबूतर आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मुळात पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे की हायकोर्टाने कुठच्याही प्रकारची बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारे ती गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात हे मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात. ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय तसा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगाच धर्मच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण ह्या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी आंदोलनं होत आहेत. त्याच्यासाठी जी आंदोलनं होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन. त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांनी त्यांनी पण त्यांनी केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोडाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोडा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते. त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिऱ्या काय आणल्या असतील मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती ही कारवाई केली पाहिजे. काल जे काही मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची काय धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारले बिरले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवं आहे काय? की ह्या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबुतरं आणलीत, बरं का. आता माहीत ना कुठकुठचे प्राणी परत येतात ह्याच्या पुढे आता येतील ते. असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जात आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मांस विक्री बंदी, कत्तलखाना बंदी 15 ऑगस्टच्या निमित्तानं नाही मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का. पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये.
कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आत्ता कोणाकडं तरी ऐकलं की ह्या 1988 साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो 88 साली आणला असेल, नाही तर आत्ता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हे कोणता स्वातंत्र्य दिन? हे मी 16-17 पासून बोलतोय तेव्हा ना, मग 16-17 सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आत्ता बोलायला लागले. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट घेतली. या भेटीत काय घडलं पाहूयात. गरीबाची लढाई लढतोय, गरीबाला देऊन टाका. अरे डोकर घेऊन नाचू यार तुम्हाला. तुम्ही म्हणता ओबीसी आमचे ना, आम्ही कोणाचे? ते तुमचे म्हणल्यावर आम्हाला आरक्षण द्या. आम्ही तुमचेच होते ना सगळे मराठी. आम्हाला काय देणे घेणे? आमचे लेकरं बाळ आमच्यासाठी महत्वाचं, राजकारण आमच्यासाठी महत्वाचं नाही. अजिबात नाही. माझ्यासाठीच नाही भाऊ. आणि माझ्या समाजाला काही देणे घेणं. लय आले साहेब, शिक्षण लय माग झाले. लोकांना शिक्षण करता येणार, नोकरी लागा नाही. फडणवीस साहेब, आता तुम्ही सगळे एकच ना म्हणायचं, एकच टाके सगळे. फक्त आता आम्हाला तुम्हालाच वाटायला लागेल ना. आणि आमचा अधिकार आहे, जनता आहे आम्ही, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मतं केलेत मराठ्यांनी सगळ्यात. बिना मताचं या राज्यात मराठ्याच्या मताशिवाय तर सत्ताच मिळू शकतो. आणि मग तुम्ही आता आमचा ह्या उपकार फेडायले. बरं, आम्हाला कधी तुम्हाला रुपये मागितलेला एक दाखवा, काम मागितलेलं दाखवा. लेकरा बाळाला बघतो आमच्या. हे अवघड हुंबल करून फुली आता. हे ना पोटे ऐकतच नाही त्या बारी. मुंबई सोडित नसते आणि येत नसते. आणि आम्ही काय उलट तुम्ही आमची सेवा करावं. यायला लागलं गरीबाची पोरं, तांब्याभर पाणी द्या, उची चटणी भाकर द्या. आम्ही खातून झोपतो, काही म्हणत बी नाही. उलट तुमचे बंगले दिले पाहिजे आम्हाला, ही वाजू नये म्हणून पाऊस आला. काय करणार? आम्ही आपलं दुसरीकडे राहू, पण सध्या राहा तुम्ही. पावसा पाण्यात भिजण्यापेक्षा मग तर तुम्हाला दोहा देतील लोक. सगळा दोष जर नेहरूंना देत बसता तर 10 वर्षात तुम्ही काय केलं, असा खडा सवाल उद्धव ठाकरेंनी सरकारला केला आहे. तर यांचा कशाशी काही संबंध नव्हता. यांनी कधी आदर्श कोणते उभे केले नाहीत, ना काही विचार देशाला देऊ शकले. मग काय करायचं? तर दुसऱ्यांचे आदर्श चोरायचे. मग जरा काय कुठे काय झालं, हे कसं असं कसं, हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे. अमुक अमुक झालं, हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे. अहो, तुमचा जन्म सुद्धा नेहरूंच्याच काळात झालाय. आता त्या नेहरूंचा काय दोष? बरोबर ना? म्हणजे आता हे सगळे जे नेहरूंना दोषी धरतायत, आता ते नेहरूंचा दोष काय झाला? त्यांच्या काळात तुमचा जन्म, त्याला ते तरी काय करणार? पण आता जर का नेहरूंना दोष देणार असाल तर 10 वर्ष, आता 11 वर्ष पूर्ण झाली. तुम्ही काय करतात? तुम्ही काय करू शकलात का? मग नेहरूंच्या ऐवजी वल्लभभाई जर का पंतप्रधान झाले असते तर हर्षवर्धनजी, मी म्हणेन की बरोबर आहे, त्यांचं हे म्हणणं मला पूर्ण मान्य आहे की वल्लभभाई म्हणजे तेव्हा काँग्रेसनी किंवा अगदी महात्मा गांधीजींनी किंवा कोणी काय असेल ते नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली. वल्लभभाई पंतप्रधान झाले असते तर आज संघ वगैरे दिसलाच नसता. कारण त्यावेळेला सरदार पटेलांनी संघावरती बंदी घातली होती, ती बंदी सुटली नसती. मग आता बोला, नेहरू हवे होते का सरदार पाहिजे होते? मग त्यांचा पुतळा मोठा उभा करा. मध्ये सुभाषबाबूंचा पुतळा उभा करत होते. मग सुभाषबाबूंची मुलगी मला वाटतं आता जर्मनीत का कुठेतरी राहते, तिने तिकडनं सांगितलं की अहो तुम्ही तर उजव्या विचारसरणीचे, सुभाषबाबू डाव्या विचारसरणीचे, तुम्ही कसा काय पुतळा उभा करताय? जनसुरक्षा कायद्यावरून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला लक्ष केलं आहे. सुरुवातीच्या पॅराग्राफमध्ये 2 वेळेला कडव्या डाव्या म्हणजे काय, कडवे डावे म्हणजे काय? मी तेव्हा प्रेस समोर बोलताना म्हटलं होतं की कडवे वाल मला माहिती आहेत, पण त्या वालाला सुद्धा मोड फुटतात की नाही सुप्रिया मला माहिती नाही. कडवे वालाला
पण कडवे डावे म्हणजे काय बरं, कडवे डावं आणि उजवं म्हणजे नेमकं आहे तरी काय प्रकरण हे, म्हणून मी समजून घेतलं की डावं काय आणि उजवं काय. तर आपल्या संविधानात असं डावं आणि उजवं नाहीच आहे. त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष आहे, सगळ्यांशी समान वागणूक आहे, वगैरे वगैरे सगळं काय काय लिहिलेलं आहे. पण कडवं डावं हे असता कामा नये, अमुक किंवा कडवं उजवं हे असलंच पाहिजे असं काहीच लिहिलेलं नाहीये. माणसाला माणसासारखं राहू दिलं जाणं याला कुठल्या बाजूला म्हणायचं ते तुम्ही म्हणा. आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबासारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत. मग हे जे काही टेबल टेनिस चाललंय, तुम्ही स्वच्छ म्हणा की दहशतवाद किंवा देशद्रोही विरोधी कायदा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. जो कोणी मग त्याच्यात जातपात धर्म बघू नका, जो कोणी देशाच्या विरोधात कारवाया करेल त्याचा देशद्रोही हाच धर्म लटकवा, त्याला फासावरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. पण त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाहीये. आणि एकूण जर का बघितलं की कायदा कशा पद्धतीने हे वापरू शकतात, आज पेपरमध्ये बातमी आहे त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का, त्यांच्याकडे रोकड सापडली. बरोबर आहे, मग मंत्र्याच्या घरी रोकडीची बॅग दिसली त्याला का नाही अटक होत, त्याला का नाही अटक झाली. त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो. म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर मग यांची काय खरं नाही. पण हा कायदा जे आपल्याला सांगितलं जातं तुमच्या विरोधात नाहीच आहे, पण ह्या कायद्यामध्ये जो काही तुम्ही दुजाभाव करत आहात की इकडे रोकड सापडली तरी त्यांना सोडून दिलं आणि यांना रोकड सापडली म्हणून म्हणजे तुम्ही एक पूर्वग्रह दूषित किंवा एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचंय, मग त्याला एकतर खोटं कांड करून त्याच्यात अडकवा, त्याच्यावरती असे आरोप टाका की बेलच मिळणार नाही. आणि मग न्यायालयासमोर जेव्हा ते प्रकरण येईल 1 वर्षाने 2 वर्षाने 3 वर्षाने, तेव्हा त्या तपास यंत्रणा सांगतात आमच्याकडे पुरावे नाहीत, यांना सोडून दिलं तरी चालेल. ह्याच्या आयुष्यातली 3 वर्ष 4 वर्ष काय असतील ती वाया गेली याची भरपाई कोण करणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला आणि सावंतवाडी येथे पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध नागरिकांना लुटणाऱ्या सांगली इराणी वस्ती येथील अबू तालिब मुसा इराणी याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सांगली येथून ताब्यात घेतलं आहे. दरम्यान या आरोपीला अटक करून वेंगुर्ले न्यायालयात हजर केले असता 18 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 4 ऑगस्ट 2025 रोजी वेंगुर्ला पोलीस ठाणे व सावंतवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यानुसार अज्ञात व्यक्तींनी पोलीस असल्याचं भासून वृद्ध व्यक्तींना लुटलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या दोन्ही गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू केला होता. तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी सांगली येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी 4 दिवस सांगलीत कसून शोध घेतला आणि विश्रामबाग परिसरातील एका पेट्रोल पंपाजवळ फिरत असताना संशयिताला ताब्यात घेतलं. पोलिसांनी चौकशी केली असता त्याने दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला वेंगुर्ला पोलीस ठाण्यात आणून अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला 18 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. भूमिका आडवं येत आहे. आडवं येणारं कोण आहे ते स्वतःच बोलून आडवं करत बसत आहे. म्हणून त्यांना काय, ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण विधानसभामध्ये मराठा समाजाने कोणाच्या बाजूने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भरघोस मतदान केलेलं आहे. आणि म्हणून जनतेने अगर आपली बाजू निवडल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्याची दखल घेण्याची गरज नाही. कोण त्यांचं आडवं येत आहे. आडवं येणारं कोण आहे ते स्वतःच बोलून आडवं करत बसत आहे. म्हणून त्यांना काय, ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण विधानसभामध्ये मराठा समाजाने कोणाच्या बाजूने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भरघोस मतदान केलेलं आहे. आणि म्हणून जनतेने अगर आपली बाजू निवडल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्याची दखल घेण्याची गरज नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शेजारील महिलेचं मंगळसूत्र चोरणारी
24 तासात गजाआड. 10 वर्षात तुम्ही काय केलं? उद्धव ठाकरेंचा सवाल. आणि सरकारविरोधात दोडामार्गात ठाकरे शिवसेनेचं आंदोलन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह.